Hello friends, in this session we are going to learn a very motivational poem, The Man Who Thinks He Can. म्हणजे माणूस जसा विचार करतो तसा तो बनतो, तेच तो करू शकतो. If you think you are beaten, you are. If you think you are beaten, you are. जर तुम्ही विचार करता की तुम्ही हरलात तर तुम्ही हरता. If you think you dare not, you don't. जर तुम्ही असा विचार करताय की तुम्ही हे करू शकत नाही तर ते तुम्ही करू शकत नाही. इफ यू लाईक टू विन बट यू थिंक यू कांट, इट्स ऑलमोस्ट सर्टन यू वॉन्ट. जर तुम्हाला जिंकावंसं वाटतं, जिंकायला आवडेल, पण तुम्हाला असं वाटलं की तुम्ही ते करू शकत नाही, तुम्ही जिंकू शकत नाही, तर इट इज सर्टन, जवळजवळ निश्चितच असतं, यू वोंट, म्हणजे तुम्ही ते करणार नाहीत किंवा करू शकणार नाहीत. हे जवळजवळ निश्चित असतं. इफ यू थिंक यू विल लूज, यू आर लॉस्ट. म्हणजे जर तुम्ही असा विचार केला की मी कदाचित हरेन, देन यू आर लॉस्ट, म्हणजे तुम्ही हरलात. फॉर आउट ऑफ द वर्ल्ड वी फाईंड सक्सेस बिगिन विथ द फेलोज विल. इट्स ऑल इन द स्टेट ऑफ माइंड. आणि पूर्ण जगभर आपल्याला असं दिसतं की यश ही जी गोष्ट आहे, सक्सेस बिगिन्स विथ द फेलोज विल. इट बिगिन्स विथ द फेलोज विल. म्हणजे व्यक्तीची जी इच्छा असते, विल म्हणजे इच्छा, पर्सन्स, द पॉवर ऑफ पर्सन्स माइंड. सो द सक्सेस बिगिन्स विथ द फेलोज विल. म्हणजे यशाची सुरुवातच कशाने होते, तर त्या व्यक्तीच्या इच्छेने होते. इट्स ऑल इन द स्टेट ऑफ माइंड. ही सगळे स्टेट ऑफ माइंड आहे ती, द वे वी थिंक और फील ॲट दॅट टाईम. म्हणजे ही आपली सगळं स्टेट ऑफ माइंड आहे. मनस्थिती आपली जी आहे, मनाची स्थिती जी आहे, तर त्याच्यावर हे सगळं डिपेंड आहे. इफ यू थिंक यू आर आउटक्लास्ड, यू आर. इफ यू थिंक यू आर आउटक्लास्ड, यू आर. यू हॅव गॉट टू थिंक हाय टू राईज. म्हणजे जर तुम्ही असा विचार केला की तुम्ही इतरांपेक्षा मागे पडलात, तुम्ही आउटक्लास झालात, म्हणजे अ पर्सन इज आउटक्लास्ड वेन अदर्स आर बेटर दॅन हिम ऑर डू बेटर दॅन हिम. दुसरे तुमच्यापेक्षा चांगलं करतायत आणि तुम्ही जर असा विचार करताय की दुसरे माझ्यापेक्षा चांगले करतील आणि मी मागे पडेन, यू आर. सो यू हॅव गॉट टू थिंक हाय टू राईज. म्हणून तुम्ही यू हॅव गॉट टू थिंक हाय. हे तुम्हाला उंच विचार करावाच लागेल, उच्च विचार असलाच पाहिजे टू राईज. म्हणजे टू राईज म्हणजे काय, थिंक हाय म्हणजे काय, थिंक ऑफ गोईंग अप ऑर डुईंग बेटर. राईज म्हणजे इथे उगवणे असा अर्थ नाही होणार. तर तुम्हाला इतरांपेक्षा उठून दिसण्यासाठी किंवा त्यांच्यापेक्षा उंचावर जाण्यासाठी तुमचं विचार देखील उच्च असायला हवेत. You have got to be sure of yourself before you can ever win a prize. You have got to be sure of yourself. Got to be sure of yourself म्हणजे काय, you must be sure of yourself. तुम्हाला स्वतःबद्दल खात्री असायलाच हवी. शुअर म्हणजे खात्री असणे. ऑफ युअर सेल्फ, तुमची स्वतःची. बिफोर म्हणजे च्या अगोदर. यू हॅव एव्हर विन अ प्राईज. तुम्ही एखादं बक्षीस जिंकाल, पण त्या अगोदर ते जिंकणारच याची तुम्हाला खात्री असायला हवी. लाईफ्स बॅटल्स डोंट ऑलवेज गो टू द स्ट्रॉंगर ऑर अ फास्टर मॅन, बट सून ऑर लेट द मॅन हू विन्स इज द मॅन हू थिंक्स ही कॅन. म्हणजे बघा, जीवनाची जी आता बॅटल म्हणजे जीवनातील युद्ध आहेत किंवा जीवनातील जे कठीण प्रसंग आहेत. डोंट ऑलवेज गो टू द स्ट्रॉंगर ऑर फास्टर मॅन म्हणजे जीवनातील जे काय म्हणतो, जी युद्ध आहेत, जीवनातले जे महत्त्वाचे क्षण आहेत, तर ते स्ट्रॉंगर किंवा फास्टर माणसंच जिंकतात असं नाही. बट सून ऑर लेट द मॅन हू विन्स इज द मॅन हू थिंक्स ही कॅन. तोच माणूस जिंकतो जो असा विचार करतो की तो करू शकतो. इज अ मॅन हू थिंक्स ही कॅन. येस, आय कॅन डू इट. सो that confidence is very necessary in order to achieve success in any field.
In this poem, you will see number of contracted forms of words. For example, in the very second line, don't is there means do not, can't is there means cannot, won't is there means will not. So you will is there in the very beginning of the second stanza. Then we have the use of apostrophe also, fellows will, possession. So fellows will, here yes is there, that is apostrophe is given. It's all in the state of mind. It is. You have. You means you have. We find number of contracted forms of words in this poem. So in order to contract that word, we have to give this apostrophe mark, just like do not, don't, cannot, can't, will not, won't, like that. Now we'll see the rhyming words. Find, it rhymes with mind. Then rise rhymes with prize. Man rhymes with can. So it's really a motivational poem. So go on reading the poem. It's a very meaningful poem. Thank you.